संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 094 48 14 24 21। आवाज करू नका रे, आवाज करू नका रे। मेलाने बघा हत्ती महाराज कसे गेले ते। हे पिऱ्या पिटेल तो खूप भावा कधी सांगायचं तसं बोला। तेल गेलं पाठ करायची। हो ये बिगिन आहे। नको नको खावले वन पोज मुरिया गाडी घ्या पुढे घ्या मुरिया बजू व्हिडिओ घ्या फोटो नका पडता पत्रा काय भाई बस करी आज माझ्या हॉटेल मी जातो। गाडी बंद करा। गाडी बंद कशाला? गाडी बंद करू नका। आला तर गाडी गडबडीत बसतील ती घ्यायचं। गणपती बाप्पा मोरया। बजू वाढेत जा। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज।